चुकलो तो महादेवा माझ्या वराने तो दुर्गाचं दैत्य फारच उन्मत्त झाला आहे. त्याला एक गण घालून ठेवली आहे. पुन्हा पुरुषाच्या हातून मरण नाही, एका स्त्रीच्या हातून मरण आहे. देवा यासाठी महादेवा पार्वतीची नेमणूक करा. ब्रह्मदेवा, देवांच्या कल्याणासाठी पार्वती कधीच मागे हटणार नाही आणि तिला माझा पूर्ण आशीर्वाद आहे. तिचा विजय जो एवढ्या लोकांसून पाहुण्या त्याचा पराक्रम तुझ्या भाग्यात झाला म्हणून येणं त्यावेळी मुक्ती काशीत झालं. येथे भक्ती व मुक्ती दोन्ही मिळतात. या क्षेत्राचे वर्णन करणे वेदन नाही, शक्य नाही. अरे तुला आपल्याची सूचना एवढीच की इंद्राला जिंकल्याने तू फार उन्मत्त झाला आहे. अरे त्या दिवशी तू काशीवर स्वारी केलीस, हे योग्य नाही केले. हे शंकरा, अरे तू तर त्या स्मशानात राहणारा आणि त्या भूतांबरोबर खेळणारा. अरे ही काशी तुला काय उपयोगाची? ही काशी माझा स्वाधीन कर. शक्य नाही. येथून निघून जा आणि त्या मेरू पर्वतावरती वास्तव्य कर. अरे दुर्गासुरा, हे नगर अविनाशी आहे. त्याचा नाचही कुणाच्या हाती व्हायचा नाही. तू इंद्राला मुक्त कर आणि काशी मुला सोडून चालता हो. तुझा हे ब्रह्मज्ञान देव तुझ्याजवळ. मला उपदेशाच्या धडे देऊ नकोस.
सर्व देवतर या दुर्गासुराचा पराक्रम पाहून गेले. पळून बोलावते आला तुमच्या मागणी.